नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आपण इथे शेवपुरीच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत। बघा, मी दाखवते तुम्हाला। अजिबात तेलकटसुद्धा होत नाही आणि छान असे एकदम क्रंची होतात। तर इथे मी तोडूनसुद्धा दाखवले। मस्त अशी पुरी बघा आपली क्रंची झालेली आहे, सहज तुटली गेले। तर मी ते तोडूनसुद्धा दाखवते, ती सुद्धा एकदम पटकन तुटली गेली, म्हणजे चिवट वगैरे काही होत नाही, नरम वगैरे मस्त अशा क्रंची होतात। जसं मी ज्या पद्धतीने दाखवणार आहे आपल्याला पुऱ्या बनवायला, जसे आपण बाहेरून विकत आणतो सेम तशाच होतात। तर आपल्या आता ह्या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघूयात। तर त्यासाठी इथे मी 1 वाटी इतका मैदा घेतलेला आहे। मैदा मी चाळून घेतलेला आहे। आपल्याला हवं असेल तर नुसतं मैद्याचं सुद्धा आपण करू शकतो। तर 1 वाटी आपल्याला हा मैदा घ्यायचा आहे आणि 1 वाटी मैदा घेतल्यानंतर त्याच वाटीच्या मापाने आपण पाव वाटी इतका बारीक रवा घेणार आहोत। बारीक रवा नसेल, जाड असेल तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल। तर इथे पाव वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे। आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। तर इथे मीठ घालून घेतले। त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे। तर 2 चमचे इतकं तेल घालायचं आहे अंदाजाने। तर तेलसुद्धा घालून घेतले। जर आपल्याला ओवा वगैरे आवडत असेल तर ओवासुद्धा आपण घालू शकतो, किंवा आपल्याला मसाला पुरी वगैरे बनवायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ओवा, तीळ, लाल तिखट वगैरे घालूनसुद्धा पुरी बनवू शकता, खूप छान लागतात। तर आता इथे आपल्याला चांगलं तेल जे आपलं आहे ते चांगलं चोळून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला पीठ जे आपलं आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। तर आपला जो गोळा आहे तो एकदम घट्टही नाही किंवा एकदम पातळही नाही करायचं आहे, मीडियम घ्यायचा आहे मळून आपल्याला। तर इथे मी चांगलं असं त्याला मळून घेतलेलं आहे आणि आता मळून घेतल्यानंतर आपल्याला त्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवूयात, म्हणजे आपला रवा जो आहे तो छान असा नरम होईल। तर 10 मिनिटं झालेली आहेत। गोळासुद्धा आपला बघा मस्त असं मऊ झालेला आहे। तर आता आपण किंचित असं वरून तेल घालून घेणार आहोत, जास्त नाही, एकदम किंचित घालायचं आहे आणि पुन्हा एकदा त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे। ह्या आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना शेवपुरीच्या, त्या अगदी झटपट होतात आणि एकदम छान अशा कुरकुरीतसुद्धा होतात। कधी चहाबरोबर वगैरे आपल्या खायचं झालं काय तर आपण ह्या बनवून ठेवू शकतो। तर आता इथे आपल्याला असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला त्याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सिंगल छोटे छोटे गोळेसुद्धा करू शकता, म्हणजे एक पुरी लाटून सुद्धा घेऊ शकता, पण तसं न करता या पद्धतीने करायचं म्हणजे पटकन आपल्या पुऱ्या होतात। तर इथं आपल्याला थोडंसं गोळ्याला मैदा लावून लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला आपल्या ज्या सर्व पुऱ्या ज्या आहेत ना त्या पहिल्या आधी पाडून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला तळायलासुद्धा सोपं जातं सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या की। तर अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे। तर आपली जी चपाती आपण तयार करून घेतलेली आहे ती एकदम पातळसुद्धा नाही किंवा जाडसुद्धा नाही, मीडियम आहे, जशी आपण चपाती बनवतो त्याप्रमाणे। तर आता आपल्याला काट्याने अशा प्रकारे होल पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली पुरी जी आहे ती फुगणार नाही, छान अशा आपल्या ज्या शेवपुरीच्या पुऱ्या आहेत त्या तयार होतील। तर इथे मी छोटी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीच्या मापाने मी इथे पुऱ्या बघा आपल्या कट करून घेतलेल्या आहेत। अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत। जर तुम्हाला पाणीपुरीसाठी करायची असेल तर सेम अशाच पद्धतीने करू शकता, पण त्याला आपल्याला काट्याने होल नाही पाडायचे आहेत, प्लेनमध्ये आपल्याला त्या पाडून घ्यायच्या आहेत। तर इथे बघा मस्त अशा पुऱ्या बघा आपल्या तयार झालेल्या आहेत। तर आता अशा पद्धतीने आपल्या बाकीच्या पुऱ्यासुद्धा आपण तयार करून घेऊयात, म्हणजे आपल्याला तळायलासुद्धा अगदी सोपं जातं। तर इथे छोट्या छोट्या एक साईजच्या आपण पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत। तर सेम तशाच पद्धतीने दुसरंसुद्धा मी चपाती आपली लाटून घेतलेली आहे आणि अशाच काट्याने आपल्याला होल पाडून पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत। तर अशा पद्धतीने आपल्या ज्या सगळ्या पुऱ्या आहेत त्या मी पाडून घेतलेल्या आहेत। तर आता पुऱ्या आपल्या पाडून झालेल्या आहेत। तेलसुद्धा जे आहे ते मी आधी थोडं स्लो गॅसवर तापवून घेतलेलं आहे, फास्ट गॅसवरती आपल्याला तापवायचं नाही, नाही तर पुऱ्या आपल्या करपल्या जातील। तर मी गॅस आपला स्लो ठेवलेला आहे आणि गरमसुद्धा झालेला आहे तेल। तर आपल्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत। आपण जसं तेल घेऊ त्याप्रमाणे पुऱ्या सोडून आपल्या त्यांना छान असं मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं आहे, मस्त असा रंग येईपर्यंत। आणि शेकायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, कारण पातळ असल्यानं पटकन शेकल्या जातात। आपण हे पाहिजे असे स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो महिन्याभरासाठी वगैरे, म्हणजे आपल्याला कधी चहाबरोबर वगैरे खायच्या झाल्या तर आपण ह्या पुऱ्या खाऊ शकतो। म्हणजे छान अशा एकदम कुरकुरीत अशा आपल्या पुऱ्या बनतात, किंवा कधी काहीतरी चटपटीत शेवपुरी वगैरे खावीशी वाटली तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण ह्या पुऱ्या घरी करू शकतो। तर इथे बघा मस्त अशा पुऱ्यांना आपला रंग आलेला आहे, त्या काढून घेतल्यात।
त्यानंतर अशाच पद्धतीने आपल्या बाकीच्यासुद्धा पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला मिडियम गॅसवरती छान असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यांना अलटीपलटी करत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने त्या समान अशा शेकल्या जातात आणि छान असा गोल्डन रंग येतो. तर इथे बघा बाकीच्यासुद्धा पुऱ्या ज्या होत्या त्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या सगळ्या पुऱ्या आहेत ते इथे तळून घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला इथे दाखवते पुऱ्या. बघा मस्त अशा पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आपण जसं बाहेरून विकत आणतो अगदी तशाच बनतात, खूप टेस्टीसुद्धा होतात. तर तुम्ही मसाला पुरीसुद्धा हवी असेल तर ते सुद्धा बनवू शकता. ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे सेम त्याच पद्धतीने तुम्ही आपल्या ह्या शेवपुरीच्या पुऱ्या बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. कधी चटपटीत असं खावंसं वाटलं तरीसुद्धा तुम्ही पुऱ्या आपल्या तयार असल्या तर आपण ते बनवून खाऊ शकतो. तर तुम्हाला आजचा आपला हा शेवपुरीच्या पुरीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.